बनवणार आहोत गोड शेवया। चला तर आता रेसिपीला सुरुवात करू। इकडे प्रथम आपण पाणी तापण्यासाठी ठेवले आणि आता कढई तापलेली आहे, त्यामध्ये आता आपण हे तूप घालून घेऊया। तूप चांगले तापल्यानंतर या शेवया त्यामध्ये घालून चांगल्या तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया। आपल्या शेवया तर चांगल्या भाजत आलेल्या आहेत। त्याआधी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील। आता त्यामध्ये हे आपण गरम केलेले पाणी घालून घ्यायचे आणि चांगले हलवून घेऊ आणि चांगल्या शेवया शिजून देऊया। शिजत आल्यानंतर त्यामध्ये आपण ही थोडी वेलची पावडर आणि साखर घालून घेऊया। अशा प्रकारे आपण गुळाचे सुद्धा बनवू शकतो। आता हे चांगले एकसारखे असे हलवून सर्व पाणी चांगले आटून देऊया। हे तुम्ही अशा कोरड्या सुद्धा खाऊ शकतो किंवा दुधावर सुद्धा खाऊ शकतो, खूप छान लागतात। आता आपण हे 2 मिनिटं झाकून ठेवू आणि आता आपल्या शेवयांना बघा चांगली वाफ आलेली आहे आणि तयार झालेले आहेत आता आपल्या गोड अशा शेवया।